आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं ह्या 17 सप्टेंबराक जो वाढदिवस आम्ही साजरो करपाचो ठरयल्लो आसा आणि ह्या वाढदिवस साजरो करपाच्या एक सेवा सप्ताह म्हणून आम्ही 14 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर पर्यंत एक वीकभर कार्यक्रम आयोजित केला. 14 तारखेक संबंध देशभर प्रत्येक मतदारसंघात कार्यक्रमाची सुरुवात झाली आसा. त्या आमच्या गोंयांत जे 40 मतदारसंघ आसात हे 40 मतदारसंघात हे वीकभर अशा म्हणजे सेवा सप्ताह घडून हाडप त्याची आम्ही 14 तारखेन सुरुवात केल्या. आजपर्यंत 12 मतदारसंघांनी आम्ही कार्यक्रम आयोजित केला आणि घडून हाडला. आज या पणजे मतदारसंघाच्या कार्यक्रमाक उपस्थित माझ्याबरोबर या मतदारसंघाचे आमचे आदले आमदार, त्याचबरोबर JSIDCचे चेअरमॅन, DC चेअरमॅन आदरणीय सिद्धार्थ कुंकळकर, या पणजी मतदारसंघाचे मंडळाचे अध्यक्ष बाब दीपक म्हापसेकर, आमचे सगळे बाकी पदाधिकारी, बाब पुंडलिक राव, सगळ्यांचीच नावं घेयना, सगळे आमची या मतदारसंघातली भाव भयणां आज हो कार्यक्रम घडून हाडपाक हांगा जमलेले आसात. आज कितें प्रोग्राम आसले? भारतीय जनता पार्टीचे नेते आणि आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हांचो 17 तारखेर वाडदिवस आणि त्या वाडदिवसाच्या निमित्तान आम्ही संबंध देशभर पार्टीन सेवा दिवस म्हणून मनोवपाचें ठरयल्लें आसा, सेवा सप्ताह. आणि त्यामुळे 14 तारीख ते 20 तारीख अशा 7 दिसाच्या दौऱ्यान संबंध देशभर वेगवेगळे कार्यक्रम आणि त्यातल्यान प्रामुख्यान स्वच्छता अभियान हाका आमी प्रायोरिटी दिल्ली आसा. गोंयान पासून आमी सगळ्या मतदारसंघात हो कार्यक्रम करतात आणि ताचोच एक भाग म्हणून आज प्लास्टीक फ्री हे करप आणि त्यामुळे प्लास्टिकाच्या ऐवजी आम्ही कपड्याच्या पिशव्याचे डिस्ट्रीब्युशन आज ह्या बस स्टँडार केल्ले आसा, जेणे करून प्लास्टीक कमी करप आणि गार्बेज ही कमी जावपाक जाय म्हणून हो कार्यक्रम केल्लो आसा.